भारत हा मुळातच अत्यंत पवित्र देश आहे. भारतामध्ये जन्म होणं हेच परम भाग्याचं लक्षण आहे. प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये भगवंताविषयी, ईश्वराविषयी विलक्षण प्रेम आणि श्रद्धा वास करीत आहेत. विविधतेतील एकता हा इथला स्थायी भाव आहे. या एकतेचं बहुरंगी वस्त्र हे धर्मभावना, तीर्थयात्रा, अतिथीसेवा, गोसेवा, दानसेवा अशा अनेक धाग्यांनी विणलेलं आहे. आणि त्यातच तीर्थयात्रा हा भारतीयांच्या जीवनपद्धतीचा एक अविभाज्य भाग आहे. तीर्थस्थळांची मांदियाळी असलेल्या या देशामध्ये काही ठिकाणं ही अत्यंत अवघड, गूढ आणि अशक्य वाटावी अशी आहेत. उत्तर भारतातील केदारनाथ, बद्रीनाथ, स्वर्गरोहिणी तसंच कैलास मानस सरोवर अशी काही ठिकाणं दुर्गमतेसाठीच परिचित तीर्थक्षेत्र आहेत. यात्रा करण्यास कठीण असली तरी दरवर्षी अशा ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक जात येत असतात. तीर्थराजांच्या या मालेतील एक अत्यंत अपरिचित, निगूढ, अनेक ऋषीमुनींची तपोभूमी असलेलं, मानवी हस्तक्षेपापासून मुक्त असलेलं पुण्य पावन क्षेत्र म्हणजे दक्षिण भारतातील श्रीक्षेत्र कर्दळीवन. कलियुगातील महान दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज आपला अवतार कार्य समाप्त करून शके 1381 मध्ये कर्दळी वनामध्ये गुप्त झाले असा स्पष्ट उल्लेख श्री गुरुचरित्रामध्ये आहे. या प्रसंगाचं वर्णन अध्याय क्रमांक 51 मधील 48व्या ओवीमध्ये आहे. आम्हासा अज्ञापिती मुनी आपण जातो कर्दळीवनी, सदा वसो गाणगा भुवनी ऐसे सांगा म्हणितले. कर्दळीवन या नावातच एक मंत्रगर्भ सामर्थ्य आहे. भारतातल्या आणि संपूर्ण जगातल्या करोडो दत्तभक्त आणि श्री स्वामी समर्थ भक्तांच्या मनामध्ये आणि अनेक भाविकांच्या मनामध्ये कर्दळीवन या नावाविषयीच एक विलक्षण आकर्षण आहे. असं म्हणतात की 10,000 एखादी व्यक्ती काशीला जाते, 25,000 एखादी व्यक्ती बद्री केदारला जाते, 50,000 एखादी व्यक्ती ही चारधामची यात्रा करते, 1,00,000 एखादी व्यक्ती ही नर्मदा परिक्रमेला जाते, 25,00,000 एखादी व्यक्ती ही कैलास मानस सरोवर यात्रेला बाहेर पडते, 50,00,000 एखादी व्यक्ती ही स्वर्गरोहिणीपर्यंत जाऊन पोचते. परंतु कर्दळीवन हे एक असं अद्भुत ठिकाण आहे की जिथून करोडोतूनच एखादी व्यक्ती जाऊ शकते. असा एखादा पुण्यात्मा की ज्याच्यावर श्री दत्तप्रभूंची, श्री स्वामी समर्थांची विलक्षण कृपा आहे, अशीच व्यक्ती कर्दळीवनापर्यंत जाऊ शकते. कर्दळीवन या स्थानाविषयी अनेक संदर्भ वेगवेगळ्या पुराणांमध्ये असलेले आपल्या आढळतात. अगदी स्वायंतक मनूच्या पहिल्या मन्वंतरापासून वेगवेगळी पुराणं, अरण्यक, वेद, ब्राह्मण वगैरे वगैरे ग्रंथांमध्ये कर्दळीवनाविषयीचे उल्लेख दिलेले आहेत. सर्वात अर्वाचीन उल्लेख हा श्री गुरुचरित्रामध्ये, त्याचबरोबर श्रीपाद शिवल्लभ चरित्रामृतांमध्ये आणि श्री स्वामी समर्थांच्या बखरीमध्ये असलेला आपल्याला आढळतो. कर्दळीवनाबद्दलची एक सगळ्यात विलक्षण गोष्ट अशी आहे की कर्दळीवनाच्या संदर्भात अनेक प्रकारच्या वदंता आहेत. त्याच्या संदर्भात फार थोड्या लोकांना माहिती आहे. अनेक लोकांना श्री गुरुचरित्रात असलेल्या उल्लेखाप्रमाणे श्री नरसिंह सरस्वती हे कर्दळीवनात गेले इथपर्यंतचाच कथाभाग माहीत आहे, आणि याचबरोबर स्वामी समर्थ हे कर्दळीवनामध्ये प्रकट झाले एवढाच कथाभाग माहीत आहे. याचं मूळ कारण म्हणजे कर्दळीवन हे अत्यंत घनदाट जंगलामध्ये वसलेलं आहे. तिथं मनुष्य प्राणी अत्यंत अभावानं आढळतो. कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा या तिथं उपलब्ध नाहीत. याचमुळं हे ठिकाण सर्वांपासून थोडंसं दूर राहिलं होतं किंवा अनेकांना याच्या संदर्भामधली माहिती नव्हती. कर्दळीवनाच्या उल्लेखामध्ये आपल्याला असं दिसून येतं की रामायणामध्ये प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र आणि सीतामाई कर्दळीवनामध्ये आले होते आणि त्यांनी तिथं शिवलिंगाची स्थापना केली होती. द्वापार युगामध्ये
पांडव वनवासाच्या काळामध्ये कर्दळीवनामध्ये आले होते आणि त्यांनी कर्दळीवनामध्ये सहस्त्रलिंग अर्जुनाची स्थापना केली होती. अगदी अर्वाचन उल्लेखामध्ये शंकराचार्यांनी कर्दळीवन परिसरामध्ये भ्रमण केलं होतं, तेथील सिद्ध आणि कापालिक यांच्याबरोबर त्यांनी चर्चा केली होती. यानंतरचा उल्लेख हा नागार्जुन या सिद्धांना लिहिलेल्या रसरत्नाकर या ग्रंथामध्ये आढळतो. कर्दळीवन ही सिद्धांची प्रयोगशाळा होती. प्राचीन काळातले सिद्ध ऋषीमुनी हे एका अर्थानं आधुनिक पद्धतीचे वैज्ञानिकच होते. त्या काळामध्ये कर्दळीवनामध्ये विविध प्रकारची जैवविविधता होती, त्यांचा अभ्यास करून त्यांनी तिथं अनेक प्रकारच्या सिद्धी प्राप्त केल्या होत्या, असा प्रकारचे उल्लेख आहेत. अक्कम 12व्या शतकातील थोर संत आणि ज्ञानेश्वर माऊलींची समकालीन संत अक्कमादेवीनं कर्दळीवनामध्ये वास्तव्य केलं होतं. कर्दळीवनाबद्दल अनेक लोकांच्या मनामध्ये विलक्षण गूढ आणि विलक्षण आकर्षण आहे. याचं कारण मला असं वाटतं की कर्दळीवनामध्ये अनेक प्रकारच्या महान विभूतींनी तपश्चर्या केलेली आहे, त्यांनी साधना केलेली आहे, त्यामुळे त्यातील एकूण परिसरामध्येच आपल्याला विलक्षण अशा प्रकारची दैवी स्पंदनं जाणवतात. कर्दळीवनामध्ये प्रवेश करतानाच आपल्याला संपूर्ण बाह्य जगाचा विसर पडतो, आपल्यातील अष्ट सात्विक भाव जागृत होतात आणि मनुष्य एका जणू काही वेगळ्याच जगामध्ये आपण आलेलो आहोत अशा प्रकारची अनुभूती आपल्याला प्राप्त होते. पुण्यातल्या कर्दळीवन सेवा संघांनी आयोजित केलेल्या कर्दळीवन पंचपरिक्रमेस आता आपण जाणार आहोत. कर्दळीवन सेवा संघ ट्रस्ट कर्दळीवन क्षेत्र आणि परिसराच्या सर्वांगीण बृहत विकासासाठी अनेक प्रकल्प राबवित आहे. यात कर्दळीवन महात्म्याचा प्रचार करणं, तालुका जिल्हा शहरे या ठिकाणी मंदिरं स्थापन करणं, श्री दत्तात्रय आणि श्री स्वामी समर्थ संप्रदायाचा अभ्यास आणि संशोधन करणं, तसंच या विषयावरील साहित्य प्रकाशित करणं, गोसेवा गोदान करणं आणि कर्दळीवन पंचपरिक्रमांचं आयोजन करणं अशा विविध उपक्रमांचा यामध्ये समावेश आहे. ट्रस्टच्या या कार्यास अनेक सत्पुरुषांचा आशीर्वाद लाभला आहे. ईश्वराची प्रेरणा, सत्पुरुषांचे आशीर्वाद आणि सद्भक्तांचे सक्रिय असे सहकार्य यांच्या पाठबळावर कर्दळीवन सेवा संघ ट्रस्टचं कार्य उत्तरोत्तर वृद्धिंगत होत आहे. कर्दळीवन सेवा संघ ट्रस्टच्या कार्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी कर्दळीवन सेवा संघ ट्रस्टच्या कार्यालयाशी संपर्क साधावा अथवा संघाच्या वेबसाईटला भेट द्यावी. वेबसाईटचा पत्ता आहे www.kardalivan.com. आपल्याला कर्दळीवनाची पंचपरिक्रमा करायची आहे. एकूण 40 किलोमीटरच्या या परिक्रमेत आपण श्री अक्क महादेवी मंदिर, व्यंकटेश किनारा, श्री अक्क महादेवी गुहा, श्री स्वामी समर्थांचं प्रकट स्थान आणि बिल्ववन या 5 ठिकाणी जाणार आहोत. कर्दळीवन पंचपरिक्रमा करण्यासाठी महाराष्ट्रातील भक्तांनी प्रथम आंध्र प्रदेशची राजधानी हैदराबाद इथं येणं आवश्यक आहे. त्यानंतर हैदराबादपासून दक्षिणेकडे सुमारे 225 किलोमीटर अंतरावर श्रीशैलम इथं यावं लागतं. श्रीशैलम हे ठिकाण 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक तीर्थक्षेत्र असल्यामुळे संपूर्ण भारतातून इथे भाविकांची अखंड वर्दळ सुरू असते. हैदराबाद शहरातून श्रीशैल्यमसाठी दिवसभर बस सेवा उपलब्ध आहे. श्रीक्षेत्र श्रीशैल्यममध्ये आपण प्रवेश करताच श्री साक्षी गणपती आपलं स्वागत करतो. या क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक भाविकाची नोंद श्री साक्षी गणपती करतो. हातामध्ये असलेल्या वहीमध्ये भक्तांची नोंद करणारं हे गणपतीचं अनोखं ध्यान पाहून प्रवासाचा शेण कुठल्या कुठे पळून जातो. कर्दळीवन पंचपरिक्रमा सफल होण्यासाठी प्रथमेशाचे आशीर्वाद घेऊनच आपण आणखीन पुढे गेलो की श्रीशैलम शहरामध्ये दाखल होतो. शहरात प्रवेश करताच श्री सुब्रमण्यम स्वामी, भगवान शिव आणि पार्वती माता यांची सुंदर शिल्प पाहून आपण एका पवित्र भूमीमध्ये आलो आहोत याची जाणीव होते. श्रीशैलम इथे राहण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. श्रीशैल्यम देवस्थाननं बांधलेली निवासस्थाने, विविध संस्थांच्या धर्मशाळा, खाजगी हॉटेल्स अशा अनेक ठिकाणी मुक्कामांची सोय होऊ शकते. यात विशेषतः
मराठी भावविश्वाशी अतूट नातं असलेलं ठिकाण म्हणजे शिवाजी स्फूर्ती केंद्र. हे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं जगातलं सर्वात मोठं, त्यांच्या कार्याला साजेसं असं अतिभव्य मंदिर आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेतून शिवाजी स्फूर्ती केंद्राची उभारणी केली गेली. शिवाजी स्फूर्ती केंद्रात यात्रेकरूंच्या निवासाची अतिशय उत्तम सोय आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे निस्सीम असे शिवभक्त होते. इसवी सन 1677 श्रीशैल्यम आणि कर्दळीवन परिसरामध्ये ते 10 दिवसांसाठी आले होते आणि इथल्या आदिवासी बांधवांना त्यांनी स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये जोडूनही घेतलं होतं. आजही इथे आदिवासी लोककथांमध्ये शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची आख्यानं गायली जातात. श्री नागेश्वर राव यांच्या कुशल नेतृत्वाखाली या संस्थेची वाटचाल चालू आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित कायमचं असं एक चित्र प्रदर्शनही इथं आहे. भारतीय संस्कृती संवर्धन, आदिवासी महिलांचे बचत गट, आयुर्वेद औषध निर्मिती, पुस्तक विक्री असे अनेक उपक्रम केंद्रातर्फे चालू आहेत. केवळ 10 दिवसांच्या वास्तव्यापासून प्रेरणा घेऊन त्यांचं हे अतिभव्य स्मारक इथल्या रहिवाशांनी केलं आहे. प्रत्येक मराठी माणसानं आवर्जून यावं असंच हे ठिकाण आहे. कर्दळीवन पंचपरिक्रमा श्रीशैल्य मल्लिकार्जुनाचं दर्शन घेऊन सुरू केली जाते. या संपूर्ण क्षेत्राचे अधिपती श्रीशैल्य मल्लिकार्जुन स्वामी असल्यामुळे त्यांची इच्छा असल्याशिवाय कर्दळीवन परिक्रमा करता येत नाही अशी भक्तांची ठाम श्रद्धा आहे. श्रीशैल्य मल्लिकार्जुन मंदिर परिसरामध्येच श्री भ्रमरांबा मातेचंही मंदिर आहे. श्री भ्रमरांबा मंदिर हे भारतातील 18 शक्तिपीठांपैकी एक मंदिर. ज्योतिर्लिंग आणि शक्तिपीठ एकाच ठिकाणी असलेलं श्रीशैल्य हे एकमेव तीर्थक्षेत्र आहे. भ्रमरांबेचं दर्शन आणि अनुज्ञा घेऊन कर्दळीवन यात्रेसाठी आता भाविक सज्ज होतात. श्रीशैल्य क्षेत्रातील बाजारपेठ ओलांडून मंदिर परिसरापासून सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाताळगंगा घाटाकडे आपल्याला प्रथम यावं लागतं. तब्बल 650 पायऱ्या उतरून पाताळगंगेच्या तीरावर जाता येतं. आंध्र प्रदेश सरकारने आता रोपवेचीही सुविधा केली आहे, त्यामुळे रोपवेच्या सहाय्याने पाताळगंगेचा किनारा गाठणं सोपं जातं. रोपवेमधून पाताळगंगेचं मनोहारी दर्शन घडतं. नजरेत न मावणारं हे जलदर्शन घेऊन सृष्टीचं विराट स्वरूप आणि मानवाच्या क्षुद्रतेची मर्यादांची जाणीव अधोरेखित होते. कर्दळीवन यात्रेत याचा वारंवार प्रत्यय घेण्यासाठी आपण आपल्या नकळतच तयार होत जातो. अवघ्या काही मिनिटांचाच रोपवेचा प्रवास संपवून आपण पाताळगंगेच्या किनाऱ्यावर पोचलो आहोत. किनाऱ्यावर सज्ज असलेल्या मोटारबोटमध्ये आपल्याला आता बसायचंय. मोटारबोटमध्ये स्थानापन्न झाल्यावर सर्वांनाच वेद लागतात ते कर्दळीवनाचे. गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा जयघोष करून कर्दळीवनाकडे जाण्याचा प्रवास सुरू होतो. आता प्रत्येकाच्या मनामध्ये एक विलक्षण ओढ, अनामिक हुरहुर असते. आजवर कर्दळीवनाविषयी जी काही माहिती वाचली आहे, ऐकली आहे, त्या आधारे कर्दळीवनाविषयीचं स्वतःचं असं एक चित्र प्रत्येकानंच मनात रंगवलेलं असतं. कर्दळीवनाचं स्वरूप खरोखरच कसं असेल याची उत्सुकता, ओढ प्रत्येकाच्या मनामध्ये दाटून आलेली असते. प्रत्येकाची भावना वेगवेगळी असली तरी एका दिव्य पुण्य पावन क्षेत्रामध्ये आपण सर्वजण निघालो आहोत आणि प्रभू दत्तात्रेयांच्या, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने ही पंचपरिक्रमा सफल संपन्न होणार ही एकच श्रद्धा मात्र सर्वांच्या ठाई सामायिक असते. दिलंबरा, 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 दिलंबरा.
नावेचा प्रवास सुरू झाला की आपला इतर जगाशी असलेला संपर्क तुटतो. आपण खरोखरच जगापासून पूर्ण विलग होतो. आता पुढचे 4 दिवस मोबाईल, इंटरनेट, वीज, घरदार, आधुनिक सोयी सुविधा यापैकी काहीही आपल्याला मिळणार नाही. किंबहुना 4 दिवस संपूर्ण जग आणि आपला काही संबंधच राहणार नाही. किती विलक्षण रोमांचकारी कल्पना आहे, नाही? कर्दळी मनात निघालेले आपण सर्वजण आता आपले पूर्वज किंवा प्राचीन काळातील मानव जसे जगत असतील ना, अगदी तसं जीवन जगणार आहोत. पूर्णपणे निसर्गाच्या कुशीत शिरणार आहोत, त्याच्या अंगाखांद्यावर बागडणार आहोत. अनेक देवता ऋषीमुनींनी साधन केलेल्या या सिद्धभूमीत अर्थात कर्दळीवनात आपण निघालो आहोत. कर्दळीवनाच्या जवळ पाताळगंगेच्या बाजूला 3 पर्वत उभे आहेत. त्यांना ब्रह्मगिरी, विष्णुगिरी आणि रुद्रगिरी असं म्हटलं जातं. त्यांनाच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं स्वरूप मानलं जातं. कर्दळीवनात जाताना जणू काही आपण ब्रह्मा, विष्णू, महेश या दत्तरूपी पर्वतरांगांच्या मुखातूनच प्रवेश करतो. दोन्ही बाजूंनी घनदाट अरण्य असलेलं नल्लामलई पर्वतरांगेतील पर्वत, त्यातून वाहणारी ही कृष्णामाई, पठारी प्रदेशातून वाहताना विस्तीर्ण पात्र असलेली कृष्णा नदी, नल्लामलई पर्वतरांगांमधून वाहताना अत्यंत अरुंद होते. काही ठिकाणी तर तिचं पात्र अवघं 300 फूट रुंदीचं आहे, पण तिच्या पात्राची खोली मात्र साधारण 3000 फूट इतकी प्रचंड आहे. जणू काही कृष्णामाई पाताळातूनच वाहते आहे. कृष्णेच्या या खोल पात्रामुळेच तिला इथं पाताळगंगा असं म्हणतात. या मार्गात किनाऱ्यावर एका ठिकाणी मच्छीमार कोळ्यांची एक लहान वस्ती आहे. ही एवढी वसाहत आणि कर्दळीवनातील चेंचू आदिवासींची अत्यंत विरळ वस्ती सोडली तर पुढे संपूर्ण कर्दळीवनामध्ये नागरवस्ती माणसांचा कुठेही वावर नाही. श्रीशैल्य किनारा सोडल्यापासून साधारण तासाभराचा प्रवास करून आपला पहिला टप्पा आला आहे श्री अक्क महादेवी यांचं मंदिर. श्री अक्क महादेवींचं हे मंदिर एका नैसर्गिक गुहेत आहे. ही गुहा साधारण 1 लाख वर्षापूर्वी तयार झाली असावी असा तज्ज्ञांचा अभ्यास सांगतो. गुहेच्या प्रवेशापाशी 200 फूट लांबीची एक अखंड शिला असून तिच्यावर ही संपूर्ण गुहा आधारलेली आहे. या गुहेची बाह्यरचना ही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. 1000 वर्षांपूर्वी कृष्णेचं पाणी या पातळीपर्यंत होतं. प्रवाहाच्या तीव्र धारेने वर्षानुवर्षे इथला खडक कापून झिजून या गुहांना असा वैशिष्ट्यपूर्ण आकार मिळाला आहे. अशा अनेक गुहा या परिसरामध्ये आहेत आणि प्रत्येक गुहेची स्वतःची अशी काहीतरी एक विशेषता आहे. श्री अक्क महादेवी माता या 12व्या शतकातील महान वीरशैव संत होत. त्या मूळच्या कर्नाटकातल्या. त्यांचा विवाह कौशिक नावाच्या राजाबरोबर झाला होता. विरागी वृत्तीच्या अक्क महादेवी सर्व संग परित्याग करून श्रीशैल्यम इथे आल्या आणि सुरुवातीला या गुहेत त्यांनी काही काळ वास्तव्यही केलं. या गुहेमध्ये 450 फूट लांबीची आणखीन एक गुहा आहे. या गुहेविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. ती अशी की अक्क महादेवी निर्वस्त्र अवस्थेत या ठिकाणी एकटीच राहत असे. एके दिवशी तिच्या मागे काही दुष्ट मंडळी लागली. त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी अक्क महादेवी या गुहेतील एका भिंतीच्या आधाराने मल्लिकार्जुनाचा धावा करत उभी होती. त्या ठिकाणी भिंतीमध्ये आपोआप ही गुहा तयार होत गेली आणि अक्क महादेवी त्या गुहेच्या आत आत गेली. तिचा त्या दुष्टांपासून बचाव झाला. या गुहेच्या मुखाशी सुरुवातीला नीट उभं राहता येईल इतपतच उंची आहे. पुढे पुढे ही उंचीही कमी होत जाते
आणि मध्यभागापासून तर गुडघ्यावर बसून गुहेच्या शेवटापर्यंत जाता येतं. गुहेच्या शेवटी स्वयंभू असं शिवलिंग आहे. या ठिकाणी अनेक शैव मुनींनी तपश्चर्या केली आहे. गुहेत संपूर्ण अंधार आहे. ऑक्सिजनचं प्रमाणही अत्यंत कमी असल्यामुळे इथं जास्त वेळ थांबताही येत नाही. पण अशाच ठिकाणी बसून वर्षानुवर्ष तप करणारे महात्मे खरोखरच विदेही अवस्थेत असणार. अक्क महादेवी मंदिरापासून पुढच्या ठिकाणी जाण्यासाठी आपण परत नावेकडे परततो. इथून दिसणारं दृश्य केवळ अवर्णनीय आहे. प्रवासातला आपला पुढचा टप्पा आणि मुक्कामाचं ठिकाण आहे ते व्यंकटेश किनारा. श्रीशैल्यमपासून व्यंकटेश किनारा सुमारे 22 किलोमीटर अंतरावर आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव. व्यंकटेश किनाऱ्याला सवाष्णी कृष्णामाईची ओटी भरतात, तिची पूजाही करतात. व्यंकटेश किनाऱ्याला श्री अप्पाराव स्वामी यांचा श्री दत्तात्रय आश्रम आहे. ते पत्नी आणि कुटुंबीय यांच्या समवेत तिथे राहतात. इथे नित्य अन्नदान सेवा सुरू असते. श्री अप्पाराव स्वामी हे पूर्व आयुष्यामध्ये मच्छीमारी करत असत. मात्र त्यांच्या गुरूंच्या आदेशानुसार त्यांनी आपला व्यवसाय बंद केला आणि आता ते पूर्ण वेळ यात्रेकरूंची सेवा करतात. कर्दळी वनात जाणाऱ्या भाविकांना अप्पाराव स्वामी सर्व प्रकारचं सहाय्य करतात. त्यांना पूर्वकल्पना दिल्यास यात्रेकरूंच्या भोजनाचीही व्यवस्था होऊ शकते. तसंच इथल्या झोपडीमध्ये यात्रेकरूंची मुक्कामाचीही व्यवस्था होऊ शकते. हा भाग नागरवस्तीपासून पूर्णपणे विलग असल्याने शौचालय, गरम पाणी, वीज अशा आधुनिक सुविधा मात्र इथे नाहीत. श्री अप्पाराव स्वामी आणि त्यांच्या पत्नी उपलब्ध सामुग्रीच्या आधारे अत्यंत सेवाभावाने यात्रेकरूंची सेवा करतात याची जाणीव मात्र आपण प्रत्येकानंच ठेवायला हवी. कुछ करना है इधर, बहुत सेवा करना है. आने जाने वाला को बोले कि मेरे इच्छा बापू ऐसा इधर थोड़ा नीचे स्टेप पर थोड़ा यज्ञशाला और दत्तात्रेय का एक मंदिर और स्वामी समर्थ का एक मंदिर बनाने को अपना इच्छा है. पब्लिक भी ऐसा सब लोग आके मेरे को बोल रहा है, सब लोग भी रो रहा है क्यों ऐसा तकलीफ दे रहा है सरकार वाला. व्यंकटेश किनाऱ्यावर आम्ही जेव्हा श्रीशैल्यहून संध्याकाळी पोचलो तेव्हा अप्पास्वामी यांच्या इथल्या मठामध्ये आलो. अप्पास्वामी हा गृहस्थ गेले 20 वर्ष लोकांना अन्नदान सेवा आणि त्यांची राहण्याची सोय करत आहे आणि त्याला बरंच त्याच्या अडचणीला तोंड देऊन हे तो करत आहे. त्यामध्ये फॉरेस्टची लोकं येतात, गव्हर्नमेंटची लोकं येतात. अनेक वेळा त्याचे ही जी कुटीर आहे तोडली गेलेली आहे, पण तो चिकाटीने ही एक स्वामीवारांचा आदेश या दृष्टिकोनातनं ही सेवा करत आहे. तिथे ह्या परिक्रमे सहभागी होणाऱ्यांनी हे एक लक्षात ठेवावं की ते कोणत्या अडचणीत आणि लिमिटेड निसर्गाच्या सानिध्यात आणि लिमिटेड सोयीमध्ये तुम्हाला ही सेवा प्रोव्हाइड करतात आणि त्याचं भान ठेवून लोकांनी इथे सहभाग व्हावा. व्यंकटेश किनाऱ्यावर विजेची व्यवस्था नसल्यामुळे आपण सोबत नेलेल्या टॉर्चच्या प्रकाशामध्येच सायंकाळची आरती, स्तोत्रपठण आणि भोजनसुद्धा करावं लागतं. एरवी सभोवताली झगझगीत प्रकाश असण्याची सवय असलेल्या आपल्यासारख्या शहरी माणसांना सुरुवातीला मात्र या वातावरणाशी जुळवून घ्यायला वेळ लागू शकतो. पण पुढचे 4 दिवस स्वतःला पूर्णपणे निसर्गाच्या स्वाधीन करण्याच्या प्रक्रियेत हा पहिलाच टप्पा आहे. यासाठी सर्वांनी मनाची तयारी मात्र केलेली असते. प्रत्येक जण त्याला अल्पावधीत सरावतोही. व्यंकटेश किनाऱ्याला दुसऱ्या दिवशी जाग आल्यावर त्याचं मूळचं सात्विक
अस्पर्श असं सौंदर्य आणखीन खुललेल्या रूपामध्ये आपल्या समोर येतं. आपणही सकाळी लवकर उठून रात्रविधी आटोपून कर्दळी वनात जाण्याची लगबगीने तयारी करू लागतो. प्रत्येकाच्या पाठीवर स्वतःचं सामान. झोपण्यासाठी कर्दळी वन सेवा संघानं दिलेलं हिटलॉनचं बेड स्प्रेड, त्यात गुंडाळलेली चादर, हातात मजबूत काठी आणि पायात शूज, अशा गिर्यारोहकाच्या थाटात पुढच्या पायी प्रवासासाठी आपण सज्ज होतो. पुढच्या कठीण प्रवासासाठी मनात श्री दत्तगुरूंविषयी असीम श्रद्धा आणि स्वतःचा निश्चय यांनी भारावून गेलेले लहान थोर वयस्कर भाविक कर्दळीवन पंचपरिक्रमेच्या प्रवासाला खऱ्या अर्थानं इथून सुरुवात करतात. व्यंकटेश किनाऱ्यापासून पुढचा टप्पा आपल्याला गाठायचा आहे तो म्हणजे अक्क महादेवींची गुहा. अक्क महादेवींची गुहा इथून साधारणपणे 9 किलोमीटर अंतरावर आहे. मार्गातील हा पहिलाच पर्वत सरळ सोट खडी चढण असलेला आहे. या मार्गात एकूण 6 लहान मोठे पर्वत चढून जावे लागतात. या 6 पर्वतांनंतर मात्र एक पठार लागतं आणि शेवटी अक्क महादेवींची गुहा लागते. चहूबाजूला दाट झाडी, कमरे इतकं उंच वाढलेलं गवत, त्यातून जाणारी दगड धोंड्यांची खास खळग्यांची ही वाट, पाठीवरचं सामानाचं ओझं आणि प्रत्येक पाऊल जपून टाकायला लावणारी ही बिकट वाट आपली कसोटीच पाहत असते. पण श्रद्धा, भक्ती, निर्धार यांच्या पाठबळावरच आपली कर्दळीवन पंचपरिक्रमा सफल होणार आहे याची पुरेपूर जाणीव आपल्या सर्वांना आहे. आपलं आजचं लक्ष म्हणजे अक्क महादेवींची गुहा. आपल्याला दुपारपर्यंत तिथे पोचायचं आहे. वाटेमध्ये आपली परीक्षा पाहणारे लहान मोठे प्रसंग येतच असतात आणि त्यावर मात करत आपला प्रवास पुढे चालू राहतो. या मार्गावर असलेल्या झाडांवर, दगडांवर ऑइल पेंटनं मार्गदर्शक खुणा, बाणांची चिन्ह रंगवलेली आहेत. त्यांचा मागोवा घेत घेत आपला रस्ता आपल्यालाच शोधावा लागतो. वाटेत एका ठिकाणी सर्वांना बसता येईल अशी सपाट जागा आहे. तिथे थोडा वेळ थांबून श्रम परिहार करून परत पुढच्या प्रवासाची सुरुवात केली जाते. आता मात्र जंगल अधिक दाट होत चाललंय. चढणही बरीचशी संपत आली आहे. या मार्गावर दुतर्फा भली मोठी वारुळं लागतात. क्वचित प्रसंगी साप, नाग, अगदी अजगराचंही दर्शन होऊ शकतं, त्यामुळे आपली नजर कायम पायाखालीच असावी. पठारावरील या मार्गात एके ठिकाणी एका खडकामध्ये श्री स्वामी समर्थांचं पाऊल उमटलेलं आहे. यात्रेकरू या पदचिन्हाची मनोभावे उपलब्ध साहित्यांनी यथाशक्ती अशी पूजा करतात. आपल्या या कर्दळीवन पंचपरिक्रमेला आशीर्वाद देण्यासाठी श्री स्वामी समर्थ या ठिकाणी उभे आहेत आणि भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे
असा आश्वासक आधार देत आहेत अशी भावना इथे प्रत्येकाच्या मनामध्ये असते. व्यंकटेश किनाऱ्यापासून श्री अक्क महादेवी गुहेत साधारण 4 ते 6 तासांचा 9 किलोमीटर अंतरांचा प्रवास पायी करावा लागतो. बहुतेक प्रवास हा डोंगराची चढण खाचगळगे यातून करावा लागत असल्यामुळे आपली चांगलीच दमछाक होत आहे. पण मार्गात असलेली वनराई आणि मुखाने चालू असलेला श्री दत्तप्रभूंचा जयघोष यामुळेच एक कठीण प्रवास आपण पायी करत आहोत असं मात्र अजिबात वाटत नाही. आता एका कातळ वाटेने आपण पुढे जात आहोत. पाण्याचा एक छोटा प्रवाहही आपल्या सोबत येतोय. आपण श्री अक्क महादेवी गुहेच्या जवळ आल्याचीच ही खूण आहे. श्री अक्क महादेवी गुहा ही चटकन नजरेला येत नाही. ती एका दरीच्या मुखाशी खोबणीमध्ये आहे. गुहेत जाण्यासाठी लहान मोठे दगड एकमेकांवर रचून तयार केलेल्या पायऱ्यांवरून उतरून खाली यावं लागतं. अक्क महादेवींची गुहा ही प्रशस्त ऐसपैस आहे. संपूर्ण गुहा एका अखंड शिलेवरती तोलून धरलेली आहे. गुहेची समोरची बाजू एका खोल दरीत उघडते. या बाजूला मोठ्या वृक्षांची मुळं खालच्या बाजूला उतरलेली आहेत. एक बारमाही लहान धबधबा गुहेच्या समोरील खालच्या दरीत कोसळतो. दरीच्या उतरण्याच्या मार्गावर पाण्याचे एक टाके आहे. त्यात एका झऱ्यातून अखंड पाणी पाझरत आहे. हेच पाणी पिण्यासाठी, स्वयंपाकासाठी आणि अंघोळीसाठीही वापरायचं असतं. हे पाणी मात्र अतिशय चवदार असून खऱ्या अर्थाने मिनरल वॉटर आहे. ही गुहा म्हणजे अक्क महादेवी यांची तपोभूमी आहे. श्री अक्क महादेवी माता या 12व्या शतकातील महान वीरशैव संत होत. अक्क महादेवी यांनी जीवनभर इथेच वास्तव्य केलं आणि इथेच त्या श्री मल्लिकार्जुन तत्वामध्ये विलीन झाल्या. गुहेत श्री अक्क महादेवी यांची मूर्ती, श्री मल्लम्मा देवी यांची मूर्ती, श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची मूर्ती तसंच एक शिवलिंगही आहे. भारतातून अनेक साधक या ठिकाणी येऊन आपली साधना अनुष्ठानं संपन्न करतात, मात्र इथे कायम निवासी कोणीही नाही. अक्क महादेवी गुहेत येताच इथली साफसफाई करणं, पालापाचोळा काढून टाकणं हे आवश्यक आहे. या ठिकाणी साप, विंचू तसंच सरपटणारे इतर प्राणी मुक्त संचार करीत असल्यामुळे गुहेतील आणि पायऱ्यांवरील अडगळ साफ करणं हे अत्यावश्यक आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक परिक्रमावासीनं गुहेची स्वच्छता झाडलोट आल्यावर करावीच. कर्दळी वन परिसरातील हे अरण्य जैवविविधतेनं अत्यंत समृद्ध आहे. अनेक प्रकारच्या वनस्पती, शेकडो वर्षे वयांची प्रचंड वृक्ष संपदा हे या भूभागाचं वैशिष्ट्यच आहे. मानवी हस्तक्षेपापासून पूर्णपणे मुक्त असा हा प्रदेश आहे. अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती कर्दळी वन अरण्यात मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. 15-20 फूट उंचीची वारुळ, अवखळ जलधारा, गगनाला भिडलेले वृक्ष आणि एकूणच अनवट निसर्ग यांच्या सान्निध्यात केवळ 3 दिवस राहून किती ऊर्जा, किती चैतन्य मिळतं हे इथं येऊन गेलेलाच अनुभवू शकतो. ही अनुभूती शब्दात व्यक्त होणारी नाहीच. त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेणं हीच खरी रोकडी प्रचिती आहे.
विशेषतः तरुणाईसाठी हे एक आव्हान आहे. इथे लाईट नाही, फोनला रेंज नाही आणि इथे इंटरनेट तर बिलकुलच नाही. अशा परिस्थितीतही इथे येऊन राहणं 4 दिवस वॉज अमेझिंग एक्सपिरियन्स. इथे जो आनंद आणि इथे जे समाधान आणि पीस ऑफ माइंड मिळालं, दॅट इज बियॉन्ड वर्ड्स. आणि आपल्यासारख्या ह्या एज ग्रुपला आणि ह्या जनरेशनला आय थिंक दिस इज ऑफ अटमोस्ट इम्पॉर्टन्स अँड व्हेरी मच रिक्वायर्ड. आल्यावर इकडची अनुभूती वेगळीच होती. स्वतःची अशी इंडिव्हिज्युअल अनुभूती तर वेगळी असतेच, पण इकडचा निसर्ग खूप छान आहे. आम्हाला एकत्र जो ग्रुप मिळाला तोही खूप छान बनला, नवीन ओळखी पण झाल्या आणि एकंदरीत ट्रेक तर करतच असतो आपण, पण आपण ह्याला असं म्हणू की हा स्पिरिच्युअल ट्रेक आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं जर का बघितलं तर त्यातनं आपल्याला अजून जास्त वेगळ्या प्रकारचे अनुभव येऊ शकतात असं मला तरी, म्हणजे माझं तरी असं मत आहे. नल्लमलाई पर्वतरांगा आणि कर्दळी वनात चेंचू या आदिवासी जमातीचे लोक राहतात. हे इथले मूळ निवासी आहेत. त्यांच्या वसाहतींना पेंटा असं म्हणतात. अत्यंत आदिम अवस्थेत राहणारे हे लोक आजही बांबूच्या धनुष्यांच्या साह्याने शिकार करून आपली उपजीविका करतात. आधुनिक नागर जीवनापासून अत्यंत दूर आणि विलग असलेल्या चेंचूंचं जीवन पूर्णपणे निसर्गाच्या अधीन आहे. जंगल संपत्ती, शिकार यावर उपजीविका करणारे काही चेंचू शेतीही करतात. तेलुगू हीच त्यांची भाषा असली तरी इतर लोकांशी मात्र ते फारसं संभाषण करीत नाहीत. श्रीशैल्य मल्लिकार्जुन हे त्यांचं आराध्य दैवत. चेंचूंचा राजा चंद्रगुप्त याची मुलगी चंद्रावती. तिला जंगलामध्ये एक शिवलिंग सापडलं. त्याच ठिकाणी चंद्रगुप्त राजाने श्रीशैल्य मल्लिकार्जुन मंदिर बांधलं. श्रीशैल्य मल्लिकार्जुनाचं रक्षण या चेंचू जमातीनंच केलं म्हणून तेलुगू भाषेत आजही मल्लिकार्जुनाला चेंचू मल्लय्या असंच म्हणतात. कर्दळी वनात वास्तव्य करून असलेल्या अनेक ऋषीमुनींची सेवा या चेंचूंच्या पूर्वजांनी केली आहे, त्यामुळे चेंचू जमातीविषयी आपल्या मनात आदराचीच भावना असली पाहिजे. आपले पुढचे 2 मुक्काम श्री अक्क महादेवी गुहेत होणार आहेत. आजवर अगणित सिद्धांनी या गुहेमध्ये साधना केलेली आहे. इथलं वातावरण अद्भुत दैवी स्पंदनांनी भारलेलं आहे हे इथं येताच आपल्याला जाणवतं. निबिड जंगलात वीज, मोबाईल, फोन, तातडीचा औषध उपचार, आणीबाणीच्या प्रसंगात आवश्यक असलेली वाहन व्यवस्था अशा कोणत्याही सुविधा नसताना जंगली प्राण्यांचा, जीवजंतूंचा मुक्त संचार असलेल्या या दुर्गम ठिकाणी मुक्काम करताना मनात कसल्याही भीतीचा लवलेश सुद्धा येत नाही. हीच इथल्या दैवी वातावरणाची येणारी पहिली प्रचिती. विजेची सोय नसल्याने सर्व व्यवहार हे विजेरीच्या प्रकाशात आणि संपूर्ण गुहेत प्रकाशित केलेल्या दिव्यांच्या प्रकाशातच करावे लागतात. आजवर आपण वर्षानुवर्षे दीपावली, दीपोत्सव साजरी केली आहे, मात्र बिकट अरण्यातील या निगूढ गुहेतील या दैवी वातावरणातील ही आरास, इथली संध्याकाळची आरती, निशंक वातावरणात केलेलं ध्यान, जपजाप्य हा एक विलक्षण अनुभव असतो. उपासकाला तो अंतर्बाह्य बदलवून टाकतो. अक्क महादेवींची गुहा हे निस्सेम उपासकांसाठी एक पावन सिद्ध भूमी आहे. इथे अनेक साधकांना श्री दत्तात्रय भगवान, श्री अक्क महादेवी, श्री नृसिंह सरस्वती यांची दर्शनं झाल्याची उदाहरणं आहेत. श्री सुब्रमण्यम स्वामी या क्षेत्राचे रक्षक आहेत. मोरावर बसून ते इथे विहार करीत असल्याचं दर्शन अनेक साधकांना झाल्याचा अनुभव आहे. गुहेतील या पहिल्या मुक्कामानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण श्री स्वामी समर्थांच्या प्रकटस्थानाकडे जाण्यासाठी सज्ज होतात. महादेवी गुहेपासून पश्चिमेकडे साधारण 6 किलोमीटर अंतरावर श्री स्वामी समर्थांचं प्रकट स्थान आहे.
आजही आपला प्रवास चढ उताराचा उत्तरोत्तर घनदाट होत जाणाऱ्या जंगलातून होणार आहे. सुरुवातीला मोकळ्या पठारावरून जाणारी ही वाट अचानक घनदाट जंगलात शिरते. डोंगराची एक कठीण दमछाक करणारी चढण लागते. चढ उतार, खाच खळगे, दगड धोंडे हे या वाटेवरील आपले सततचे सोबती आहेत. काही अंतर चालून गेल्यावर एक जलधारा आपली सोबत करू लागते. हा बारमाही जलप्रवाह आहे. रस्त्यात अस्ताव्यस्त पसरलेल्या बांबूंच्या जाळीतून मार्ग शोधत आपण पुढे पुढे जाणार आहोत. याही मार्गातील झाडांवर आणि दगडांवर केलेल्या बाणांच्या खुणांवरून आपला मार्ग आपल्याला शोधायचा आहे. ही वाट या पूर्वीच्याही वाटेपेक्षा बिकट असल्याने तोल सांभाळत साथीदाराला हात देत आपल्या टप्प्याकडे आपण जात आहोत. या वाटेवर आपली कायम सोबत करणाऱ्या अवखळ बागडणाऱ्या जलधारेची विविध रूप डोळ्यात साठवत एक एक पाऊल पुढे टाकत आपण श्री स्वामी समर्थांच्या प्रकट स्थानाकडे जात आहोत. सोबत असणारी ही जलधारा अचानक एका मोठ्या कपारीत एका धबधब्याचं रूप घेऊन कोसळत असल्याचं आपल्याला दिसतं. आपल्या पायाखालील पायवाटही संपलेली आहे. आपण श्री स्वामी समर्थांच्या प्रकट स्थानापर्यंत येऊन पोचलो आहोत. प्रत्यक्ष प्रकट स्थानापर्यंत जाण्यासाठी पायऱ्यांची आणखी एक अवघड वाट उतरावी लागते. श्री स्वामी समर्थांचं प्रकट स्थान मोठं रमणीय आहे. प्रचंड मोठ्या शिलाखंडावरून पायऱ्या पायऱ्यांच्या रचनेवरून एक बारमाही धबधबा इथे खाली कोसळत आहे. अनेक टप्पे घेत उड्या मारत तो पुढे जात आहे. या धबधब्याच्या अगदी मागे एका लहानशा गुहेमध्ये श्री स्वामी समर्थांचं प्रकट स्थान आहे. या धबधब्याखाली स्नान करून शुचिर्भूत होऊन श्री स्वामी समर्थांच्या चरणाशी लीन होणं हा या कर्दळीवन यात्रेतील परमोच्च अनुभूतीचा क्षण. गेले 2 दिवस अनेक पर्वत चढून उतरून दगड धोंड्यांचे काट्याकुट्यांची वाट तुडवून तिथे पोचल्याचे केलेले कष्ट सार्थकी लागल्याचे भाव आपल्या नकळत उचंबळून येणारे अष्टसात्विक भाव काही औरच असतात.
केलेल्या सर्व कष्टांची परतफेड अनेक पटींनी झाल्याचं अलौकिक समाधान इथे प्रत्येकाला मिळतं. ग्रंथश्रेष्ठ श्री गुरुचरित्रातील 51व्या अध्यायात वर्णन केल्याप्रमाणे दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. कर्दळी वनातच निबिड अरण्यात समाधी अवस्थेत राहण्याचं त्यांनी ठरवलं. जनसंपर्कापासून दूर असलेल्या या ठिकाणी वटवृक्ष, औदुंबर आणि अश्वत्थ हे तीन वृक्ष एकत्र वाढलेले होते. इथेच या गुहेत ते समाधीस्थ अवस्थेत तब्बल 350 वर्ष होते. त्यांच्या आजूबाजूचं जंगल आणखी वाढलं. इतकंच काय, त्यांच्या शरीराभोवती एक प्रचंड मोठं वारूळ तयार झालं. ते त्यांच्या मस्तकाहून अधिक उंचीचं झालेलं होतं. समाधीस्थ झाल्यानंतर 350 वर्षांनी एक चेंचू आदिवासी इथली लाकडं तोडण्यासाठी आला. स्वामी महाराज ज्या ठिकाणी समाधीस्थ झाले होते त्या वृक्षावरच त्यानं घाव घातला आणि तो घाव स्वामी महाराजांच्या मांडीवर बसला. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची 100 वर्षांची समाधी त्यामुळे भंग पावली. ते त्या वारुळातून बाहेर पडले त्यावेळी त्यांचं रूप मोठं दिव्य होतं. अजानुबाहू, उंची 6 फुटांपेक्षा जास्त, विशाल छाती, रुंद खांदे, उगवत्या सूर्याप्रमाणे अंगकांती, अत्यंत भेदक दृष्टी हे दिव्य स्वरूप पाहून तो चेंचू घाबरला. तो क्षमा याचना करू लागला. स्वामी महाराजांनी त्याला अभय दिलं आणि तिथून ते बाहेर पडले. हेच श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार श्री स्वामी समर्थ. भारतभर भ्रमण करून शेवटी त्यांनी अक्कलकोट येथे निवास केला. अक्कलकोटला एकदा कलकत्त्याहून एक पारशी गृहस्थ काही इंग्रज व्यक्तींना बरोबर घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांची फजिती करायला आले होते. त्यांनी विचारलं, महाराज आपण कोण आणि कोठून आलात? त्यावेळी स्वामींनी उत्तर दिलं, आम्ही कर्दळी वनातून आलो. जमदग्नी, परशुराम, कण्व, मार्कंडेय हे ऋषी मुनी, तसंच आद्य शंकराचार्य, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, जालिंदरनाथ, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी महाराज हे अवतारी महात्मे, तसंच अर्वाचीन काळामध्ये श्री रामदास स्वामी महाराज, दत्तावतार श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज, सिद्धयोगाचे प्रणेते श्री लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज, श्री श्रीधर स्वामी महाराज हे असे अनेक महात्मे कर्दळी वनामध्ये राहून तपसाधना केल्याचे उल्लेख सापडतात. श्री स्वामी समर्थांचे हे प्रकट स्थान 100 वर्षांपासून जणू या निबिड अरण्यात दडलेले होते. सर्वसामान्य भक्तांना हे स्थान नेमकं कुठं आहे याची काहीच माहिती नव्हती. 1999 साली गाणगापूर येथील श्री दीनानाथ पुजारी, श्रीकांत पुजारी आणि श्री अरविंद भट पुजारी अक्क महादेवी गुहेत आले असता तेथील एक साधू महात्म्याने त्यांना मार्गदर्शन केलं. अरण्यात बरीच शोधाशोध केल्यानंतर ग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या सर्व खाणाखुणा त्यांना या ठिकाणी दिसल्या. हे स्थान त्यांना सापडलं आणि हेच मूळ प्रकट स्थान असल्याची त्यांची खात्री पटली. 4 जून 2004 रोजी या गुहेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीची स्थापना गाणगापूरच्याच काही भक्तांनी केली. श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रकट स्थान हे एक दिव्य शक्ती केंद्र आहे. प्रत्येक स्वामी भक्त इथे येण्याची मनोकामना करतो, त्यासाठी त्यांनाच साकडे घालतो, प्रेमाने हट्ट करतो. महाराजही मग त्याला बोलावतात, मात्र इथं पोचण्यासाठी भक्तांच्या ते अनेक कसोट्या घेतात. हा भक्तही मोठा विलक्षण, तोही सारा भार त्यांच्या सांगावर घालतो आणि काटेकुटे तुडवत, डोंगर दऱ्या पालथ्या घालत भक्तीच्या आकांताने इथवर पोचतो. प्रत्यक्ष स्वामी महाराज इथं 350 वर्ष समाधीस्थ राहिल्याने इथल्या वातावरणातील ती शक्तिस्पंदनं सद्भक्ताच्या अंतर्मनाला भारून व्यापून टाकतात. इथं आलेला सद्भक्त रीत्या हातानं परत जाऊच शकत नाही, कारण स्वामी महाराज दयाघन कृपेचा सागर आहेत.
इथवर धडपडत आलेल्या त्यांच्या लेकराच्या चित्तवृत्तीमध्ये भक्तीचे श्रद्धेचे दान ते हमखास टाकतात. स्वामी महाराज त्याला कायमचं आपलंसं करतात. स्वामी महाराजांची मनोभावे केलेली पूजा आराधना त्यांच्यापर्यंत पोचतेच पोचते. त्यांना अर्पण केलेला यथाशक्ती नैवेद्य भक्तांना अंतर्बाह्य तृप्त करून आणखी उरतो. प्रकटस्थान हे अनेक संप्रदायांच्या साधकांसाठी दिव्य शक्तीचं प्रेरणास्रोत आहे. विविध साधन मार्गातील भक्त या ठिकाणी येतात, पण त्यांची संख्या अत्यल्प असते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकटस्थानापासून पुढे पश्चिमेकडे साधारण 3 किलोमीटर अंतरावर बिल्ववन आहे. बिल्ववनापर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा सर्वात जास्त कठीण आहे. संपूर्ण मार्ग पठारी भागातूनच जातो, मात्र वरवर घनदाट होत जाणारे जंगल, खाज खळगे, काटेरी झुडपे यांच्या बरोबरीनं अनेक बिकट चढ उतार या मार्गात आहेत. शारीरिक क्षमतेची आणि आपल्या अवधानाची खरी परीक्षा या मार्गावर होते. शेवटपर्यंत ही जलधारा आपल्याला सोबत करते. या ठिकाणी सहसा कोणी जात नसल्याने कर्दळी वनात जाऊन आलेल्या बहुतेकांना हे स्थान अपरिचित आहे. बिल्ववनामध्ये अनेक ऋषी मुनींनी तपश्चर्या केलेली आहे. या ठिकाणी मार्कंडेय ऋषींना भगवान शिवशंकरांनी दर्शन दिलं आहे. बिल्ववनाच्या या टोकाला असलेल्या या कड्यावरून पाण्याचा हा प्रवाह खाली पाताळ गंगेमध्ये कोसळतो. ही पावन भूमी तर आहेच, सोबत मानवी हस्तक्षेप अजिबात न झालेलं हे निसर्ग सौंदर्य पाहून आपले डोळे अक्षरशः निवतात. श्री स्वामी समर्थ प्रकटस्थान आणि बिल्ववन या दोन्ही पवित्र ठिकाणी नतमस्तक होऊन आपण आलेल्या मार्गाने परत संध्याकाळपर्यंत श्री अक्क महादेवींच्या गुहेत मुक्कामासाठी येतो. महादेवीच्या गुहेतील हा आपला दुसरा आणि शेवटचा मुक्काम आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर तयार होऊन सर्वजण चालत परत व्यंकटेश किनाऱ्याला जाण्यासाठी निघणार आहोत. व्यंकटेश किनाऱ्यापासून अक्क महादेवी गुहेपर्यंतचे चढून आलेले सर्व पर्वत आता आपल्याला उतरायचे आहेत. परतीचा मार्गही तोच, दगड धोंड्यातून खाच खळग्यातून जाणार आहे. अनेक तीव्र उतार, खडकार रस्ता यामुळे चढणं सोपं पण उतरणं अवघड या उक्तीचा पुरेपूर प्रत्यय आपल्याला येतो. व्यंकटेश किनाऱ्याला लागून असलेला शेवटचा तीव्र उतार आपली पुरेपूर परीक्षा घेतो. श्री गुरुदेव
आशीर्वाद आता श्री स्वामी समर्थ महाराज की जय। व्यंकटेश किनाऱ्याला आपण परत सर्वजण श्री अप्पाराव स्वामी यांच्या दत्तात्रय आश्रमात एकत्र जमलो आहोत. इथे थोडा वेळ विश्राम करून परत मोटारबोटने आपण श्रीशैल्यला परत निघालो आहोत. आजवर केवळ कामना केलेली खूप अवघड आहे असं कोणाकोणाकडून ऐकलेली आणि त्यामुळेच अशक्यप्राय वाटणारी कर्दळीवन पंचपरिक्रमा सफल संपूर्ण झाल्याचा आनंद, कामनापूर्तीचं समाधान प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहते आहे. आपल्या राहत्या प्रदेशापासून इतकं दूर येऊन गेले 4 दिवस दऱ्याखोऱ्यात जंगलातून तब्बल 35-40 किलोमीटर अंतरांची पायपीट करून ज्ञात अज्ञात धोके पत्करून आधुनिक सोयी सुविधांना सरावलेल्या शरीराला आणि मनाला मुरड घालून या सर्व परिक्रमावासियांना काय मिळालंय? काय आहेत त्यांच्या कर्दळीवन पंचपरिक्रमेविषयीच्या भावना? चला त्यांनाच विचारूया. इथे अक्कमा महादेव गुंफामध्ये आम्ही राहिल्यानंतर तिथून जेव्हा स्वामींचं आपल्या प्रकट स्थान आहे त्या प्रकट स्थानापर्यंतचा प्रवास जास्त मला खडतर वाटला आणि तिथून बिल्ववनाचं तर खूपच. बिल्ववन म्हणजे माझ्या आधी वाचनात कोणाकडनं बोलण्यातही ऐकलेलं नव्हतं की बिल्ववनाला जाता येते तिथे म्हणून, पण काळेदादांनी आम्हाला ते सांगितलं ना तेही आम्हाला पाहायला मिळालं आणि खूप शांती वाटली तिथे गेल्यानंतर. अगदी परत आल्यानंतर मी येतांचा प्रवास झाल्यामुळे मला जाण्यापेक्षा जास्त खडतर वाटला, कारण शेवटचा उतारच हा टप्पा एवढा मला टोटली धरून आणला आम्हाला माझ्या वाचने त्याच्या मित्राने. बाकी प्रवास म्हणजे आनंद वाटला सगळा आणि खूप मजा आली. एक तर स्वामींची कृपा पाहिजे, इच्छा पाहिजे तर आपली परिक्रमा पूर्ण होते. तुम्हाला जर यायचं असेल अगदी तुम्ही नक्की येऊ शकाल, परंतु एक तर तुमच्याबरोबर 2 जवान असे आणि की ते तुम्हाला नीट सांभाळून आणू शकतील किंवा घेऊन जाऊ शकतील, कारण त्यांच्या आधाराशिवाय किंवा लोकांच्या सहकार्याशिवाय याच्यात तुम्ही एकटे काही करू शकत नाही. मुख्य म्हणजे स्वामींची कृपा याच्यावर अतिशय महत्त्वाची. सर्वप्रथम कर्दळी सेवा संघातर्फे जी आयोजित केलेली यात्रा आहे तिची मी शतशः आभार मानेन, कारण असा विलक्षण आनंद, अद्वितीय आनंद असा यापूर्वी कधीही कुठल्याही मला प्रसंगामध्ये आढळला नाही किंवा आला नाही. त्यावेळेस आपण बिल्ववनामध्ये आणि प्रकट स्वामींच्या प्रकट स्थानापर्यंत जाऊन डोकं टेकवतो त्यावेळेस कृतार्थ झाल्यासारखं वाटतं आणि इतरांना ह्या जरी प्रवास खडतर असला तरी तो बाजूला ठेवून एक आपला आध्यात्मिक किंवा मानसिक जो काही तुम्हाला सगळ्यांच्या अव्यक्त म्हणजे परिवाराच्या व्यतिरिक्त जर का आपण कुठला आनंद व्यक्त करायचा असेल एकांतामध्ये तर हे स्थळ अतिशय पवित्र आणि तपोभूमीने पावन झालेलं आहे, तर प्रत्येकाने इथे येऊन जास्तीत जास्त आनंद घेऊन ही यात्रा करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. परिक्रमेला जायच्या आधी वाटलं होतं की आपण तिथपर्यंत जाऊ शकतोय का नाही, परिक्रमा पूर्ण होईल का नाही, पण तिथे गेल्यानंतर एकतर वेगळा एक तर अनुभव आला आणि जायच्या आधी एक मनात संकल्प केला होता की आपण तिथे जाऊनच महाराजांचं दर्शन घ्यायचं, त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या बोलवण्याने एक तर मी तिथे जाऊ शकले आणि परिक्रमा पूर्ण करू शकले. तिथे जाताना मला असं वाटत होतं की महाराज माझ्या बरोबर आहेत कुठेतरी, कारण कोणीतरी आपल्याला मागणं ढकलत आहे किंवा चल चल असं म्हणत आहे असं सारखं वेळोवेळी तिथे जाणवत होतं. मी 10 वर्षाचा असताना मला कर्दळीवनात जायचा योग आला. जेव्हा कर्दळीवनाबद्दल ऐकलं तेव्हा खूप असं भीती वाटत होती की किती अवघड असेल, मला ते जमेल का नाही जमणार, ह्याच्याबद्दल खूप मनात शंका होत्या, भीती वाटत होती. पण एकदाचं मी गेलो, जेव्हा तिकडं श्रीशैल्यमला वगैरे पोचलो तेव्हा वाटलं अरे इकडनं तर बघून एकदम सोपं वाटतं आहे, कारण की जेव्हा आपण डोंगर लांबणं बघतो ते चढायला सोपे वाटतात, पण जेव्हा आम्ही तिकडं पोचलो तेव्हा खूप अवघड वाटलं. पण तिकडं इतका निसर्गाचे विविध प्रकार होते, झाडं, पक्षी, फुलं, मग आम्ही चढायला सुरुवात केली. तसे जसे जसे चढत चढत गेलो तसे तसं घनदाट जंगल वाढत गेलं आणि तिथं खूप मस्त वाटत होतं. ज्या गोष्टी पुण्यात बाकीच्या ठिकाणी निसर्गाच्या बघायला मिळाल्या नाहीत त्या तिथे बघायला मिळाल्या. एकूण काय खूप मला आनंद वाटला.
जेव्हा आम्ही प्रकटस्थानी गेलो तेव्हा खूप तिकडं एकदम मस्त वाटलं, एकदम बरं वाटत होतं. 3 रात्री आम्ही तिथे राहिलो. एकदम घनदाट जंगल, इकडंसारखे लाईट वगैरे रात्री काही नाही. आईनं स्वयंपाक केला, रात्री प्राणी येतील काही करतील ह्याची भीती वाटत होती. म्हणून रात्र अख्खी शेकोटी दिगंबराच्या नामजपात काढली. खूपच असा चांगला आणि थरारक अनुभव होता. परिक्रमेला जायचं ठरलं, सगळी अनोळखी ठिकाण, अनोळखी वाट, कधी कुणी गेलेलं नाही, आणि लहान मुलाला घेऊन जायचं, मनात धास्ती होती नी जायचं की नाही, नकोच जावं असं वाटत होतं, आणि तेवढं पार पडेल की नाही त्याला घेऊन जाऊन, त्याची व्यवस्था लागणं, ह्या सगळ्यांची काळजी होती. पण एकदा तिथे आल्यानंतर, ते ठिकाण बघितल्यानंतर इतकं भारावून गेल्यासारखं झालं की ऋग्वेदही तिथे चालला आणि आम्ही मूळ स्थानावरती अतिशय व्यवस्थितपणे एका दिवसात सगळेजणं पोहोचलो. प्रकटस्थानाला जेव्हा आम्ही पोचलो आणि तिथे दर्शन घेतल्यानंतर जे काही वाटलं ते शब्दात सांगणं फारच अवघड आणि कठीण आहे. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ते जे काही अनुभव घ्यायला स्वतः तिथे यायला हवं, आणि ती एक अद्भुत अनुभूती आपण सगळ्यांनी तिथे गेल्यानंतरच जी घेता येईल. आम्ही प्रॉपर अक्कलकोटचे आणि गेली अनेक वर्ष, जवळजवळ 27-28 वर्ष झाले मी गुरुचरित्राचं पारायण करतो, त्यामुळं नृसिंह सरस्वती गुप्त झाले ते ठिकाण कर्दलीवन आणि मूळचे अक्कलकोटचे असल्यामुळं स्वामी समर्थांचं मूळ ठिकाण बघण्याची अनेक वर्षापासूनची उत्कंठा होती. पाटोकलेंच्या पुस्तकामुळं त्याला एक चालना मिळाली आणि ही परिक्रमा पाटोकले आणि दारांच्या सहवासात अतिशय सुंदर झाली. एक उच्चकोटीचं आत्मिक समाधान देणारी ही परिक्रमा ठरली. माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक दत्तभक्ताने, ही खूप दुष्कर आहे, अडचणीची आहे, पण तरी पण अशक्य अशी नाही, तरी प्रत्येक दत्तभक्ताने ही करायचा प्रयत्न करावा. स्वामी महाराज त्यात यश देतीलच अशी खात्री. हरिओम. सडरेपोजावरती माझा एक हे यायला पाहिजे, बॅलन्स व्हायला पाहिजे. एकच मागणी होत दत्तप्रभूकडे की पाहिजे तेवढे सर्व गुण चांगले ह्या अध्यात्मतेने ठेवायचे आणि बाकीचे कमी होत जावं. आम्ही त्यांच्या चरणाशी असे जात जात जाऊ, एज वाढतं तसे, की हे भक्तीत वाढत जाऊ आणि पवित्रता आत वाढू आणि लास्टमध्ये ते दर्शन घडू त्याचं, असं माझं एवढंच भूमिका होती येताना. आणि बघितलं तर मला आता वाटलं की ते साध्य होत आहे आणि ते जे पवित्र स्थान आहे तिथं लास्ट गुफे अक्कमाचे गुफेचं पण जे अनुभव आहेत, व्हायब्रेशन्स खूप आहेत आणि तिथं पादुकाजवळसुद्धा. आणि असं वाटलं नाही की हे आयोजन करणाऱ्याने आम्ही कोण नवे आहेत वेगळे आहे असं वाटलं नाही, आमच्यातले पूर्वीचे तसे वाटले मला येता येता. आणि जी यात्रा केली खूप आनंदच झालं. तुम्हाला आता इतक्या बाकीच्या लोकांनी सगळ्यांनी सांगितलंच आहे की प्रवास आणि आनंद अनुभूती किती सुंदर आहे, पण या सगळ्याला कारणीभूत काळेदादा आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांनी आणि पाटुकले साहेबांच्या पुस्तकामुळे हजारो लोक ह्याचा आनंद लुटत आहेत. आणि माझी अशी देवाकडे प्रार्थना आहे की त्यांनी काळेदादांना असंच आरोग्य आणि इच्छा आणि शक्ती देवो की ज्या योगे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही अनुभूती पोहोचेल. कर्दळीवन सेवा संघातर्फे ज्या परिक्रमा आयोजित केल्या होत्या त्यातील पहिल्या परिक्रमे मी सहभागी झालो होतो. तिथे गेल्यानंतर मला दैवी अनुभूती आल्या आणि या दैवी अनुभूती इतरांनाही याव्यात असा जे समविचार आम्ही काही लोकांनी केला त्यातूनच आम्ही कर्दळीवन सेवा संघाची स्थापना केली आणि त्या ठिकाणी काहीतरी मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, किमान गरजा लोकांच्या भागाव्यात यासाठी आम्ही या कर्दळीवन सेवा संघाची स्थापना केली. आत्तापर्यंत आम्ही 15 परिक्रमा संपूर्णपणे यशस्वीरित्या पार केलेल्या आहेत आणि आत्तापर्यंत जवळजवळ 600 लोकांनी त्या तेथील दैवी अनुभूती घेतलेल्या आहेत. कर्दळीवन परिक्रमा करून आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आपण मानव प्राणी म्हणून आपण जे काही म्हणतो की मी हे केलं मी ते केलं किंवा माझ्यामुळं हे झालं माझ्यामुळं ते झालं, कर्दळीवन परिक्रमा करून आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्या सगळ्या जगाचा नियंता आहे तो कोणतरी दुसराच आहे आणि आपण तर फक्त या भूमीवरचे कठपुतले भावले आहोत. त्यामुळं आपण जोपर्यंत आहोत इथं तोपर्यंत सच्च्या दिलानं, प्रेमानं आणि भक्तीनं हा आपलं जीवन कंठावं आणि जेवढी जमेल तितकी सेवा करावी परमेश्वराची आणि मानव धर्माची आणि संबंध जगताची, असं मला प्रामाणिकपणे वाटतं. कर्दळीवन परिक्रमा आजपर्यंत असाध्याशी समजली जायची, परंतु कर्दळीवन सेवा संघाने याविषयी सखोल संशोधन माहिती उपलब्ध करून घेऊन या इथे जाण्याविषयी लोकांना उत्सुकता निर्माण केली आणि स्वामी समर्थांचं प्रकटस्थान त्याचबरोबर इथे केलेल्या निर्णया तपस साधुसंत आणि विभूतींनी केलेली साधना
या पवित्र भूमीमध्ये तिथली स्पंदनं प्रत्येक माणसाने तिथनं घेऊन जावी आणि दिव्य अनुभूती घ्यावी हा ह्यामागचा उद्देश आहे. यासाठी आम्ही कर्दैवन पंचपरिक्रमा आयोजित करतो. त्यामध्ये मुख्य स्वामींचं प्रगट स्थान, त्याचबरोबर मार्कंड ऋषींची तपोभूमी, त्यानंतर अक्कामादेवीची गुहा, व्यंकटेश किनारा आणि त्याचबरोबर स्वयंभू 200 मीटर आतमध्ये भुयारामध्ये असलेलं स्वयंभू लिंग अशी या पंचपरिक्रमेतली स्थानं आहेत. तर भक्तगणांनी इथं येऊन इथली पवित्र स्पंदनं आणि चैतन्य आपल्याबरोबर घेऊन जावं आणि ह्या कल्पवृक्षाच्या छायेखाली आपण एकदा तरी येऊन जावं अशी सर्वांना मी विनंती करतो की इथे एकदा तरी यांनी सर्वांनी आपण भेट द्यावी. याच्यामध्ये हे काही इतकं असाध्य नाही की जिथं जाताच येणार नाही. 82 वर्षाच्या आजींपासून ते बायपास सर्जरी झालेल्या अनेक वृद्ध मंडळींपासून ते 7 वर्षाच्या मुलांपर्यंत या सर्वांनी ह्या परिक्रमेमध्ये येऊन इथं ह्या पवित्र स्पंदन आणि चैतन्य कणाकणाने आपल्याबरोबर घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल गेल्या 18 वर्षापासून व्यंकटेश किनाऱ्याला राहणारे अप्पाराव स्वामी हे या कर्दैवन परिक्रमा आम्ही जे आयोजित करतो या आमच्या कर्दैवन परिक्रमा सेवा संघाचे प्रमुख विश्वस्त असून त्यांच्या पूर्ण सहकार्यांनी आमची ह्या परिक्रमा पूर्णत्वाला जात असतात. कर्दैवन एक अनुभूती या पुस्तकाचा लेखक म्हणून माझा एक मर्यादित रोल आहे अशा प्रकारचा माझा समज होता. परंतु हे पुस्तक प्रकाशित झाल्यापासून गेल्या 1 वर्षाच्या काळामध्ये मराठीतील या पुस्तकाच्या 50,000 प्रती संपल्या. हे पुस्तक अनेक भाषांमध्ये भाषांतरित झालं. आज हे पुस्तक इंग्रजी भाषेमध्ये, हिंदी, गुजराती, संस्कृत, तेलुगू, तमिळ, कन्नड या भाषांमध्ये अनुवादित झालं आहे. विविध राज्यातून, विविध ठिकाणून विविध लोक उभे राहिले. त्यांची माझी आधीची काही ओळख नाही, काही कुठलाही संबंध नाही, अशा लोकांनी पुढं येऊन स्वतःहून अत्यंत आत्मीयतेनं हे अनुवादाचं काम केलं. याच्यातून अनेक वाचक पुढं आले. त्यांनी कर्दैवनाच्या परिक्रमा करायचा आग्रह केला. पहिल्या 1-2 परिक्रमा करत असताना माझ्या मनामध्ये भीती होती की हे आपण करतो आहे ते योग्य आहे की नाही, स्वामी महाराजांची, दत्तप्रभूंची याला अनुमती आहे की नाही. परंतु त्यानंतर इतका विलक्षण अनुभव आला की अनेक लोक या परिक्रमांसाठी पुढे आले. या परिक्रमांच्या दरम्यान लोकांना अत्यंत अद्भुत आणि अत्यंत विलक्षण अनुभूती आल्या. परिक्रमार्थी लोकांचं आम्ही ज्यावेळेला संमेलन घेतलं होतं त्यावेळेला त्यांच्या अनुभूती ऐकून आम्हाला अतिशय थक्क व्हायला झालं. या परिक्रमांना फक्त भारतातूनच, फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर गुजरातमधून, मध्य प्रदेशमधून, गोव्यातून, कर्नाटकातून, आंध्रमधून, इतकंच नव्हे तर दुबईमधून, ऑस्ट्रेलियामधून, अमेरिकेमधून सुद्धा ही लोक परिक्रमेमध्ये येऊन सामील झाले आणि त्यांनी तिथल्या दिव्य अनुभूती घेतल्या. या पुस्तकाच्या 2,000 अधिक प्रती अमेरिकेमध्ये पोहोचल्या आहेत. ऑस्ट्रेलियामध्ये, इंग्लंडमध्ये, कॅनडामध्ये, फ्रान्समध्ये, जर्मनीमध्ये, वेगवेगळ्या देशातून भाविकांचे, भक्तांचे मला फोन आलतात. अक्षरशः 1,000 ईमेल्सचा आणि पत्रांचा पाऊस पडलेला आहे. मला असं वाटतं की हे असं एक मोठं विलक्षण दैवी कार्य मी केवळ निमित्त मात्र म्हणून माझ्याकडून हे दत्तप्रभूंनी श्री स्वामी समर्थाने करून घेतलेलं आहे. यातूनच कर्दळीवन सेवा संघ ट्रस्ट या नावाची एक संस्था आकाराला आली. त्यामुळे केवळ लेखक म्हणून असलेलं माझं काम मला असं वाटतं की एका मोठ्या चळवळीमध्ये, एका मोठ्या ॲक्टिव्हिटीमध्ये आता रूपांतरित होते. कर्दळीवनामध्ये भाविकांसाठी काही मूलभूत व्यवस्था निर्माण कराव्यात, किमान सोयी तरी तिथं उपलब्ध व्हाव्यात. ज्या ज्या व्यक्तीची इच्छा आहे आणि त्याची तीव्र इच्छाशक्ती आहे आणि अर्थातच ज्या दत्तप्रभूंची इच्छा आहे, स्वामींची इच्छा आहे, अशा प्रत्येक प्रत्येक व्यक्तीनं कर्दळीवनाची परिक्रमा करावी या दृष्टीनं वेगवेगळ्या सोयी आम्ही या कर्दळीवन सेवा संघ ट्रस्टच्या व्यासपीठावर तयार करत आहोत. या कार्यामध्ये मला अजून एक अतिशय महत्त्वाची गोष्ट वाटते की कर्दळीवनाच्या पुस्तकाच्या वाचकामध्ये 40%हून अधिक वाचक हे 35 कमी वयोगटाचे आहेत. त्याचबरोबर परिक्रमेला येणाऱ्या परिक्रमार्थींमध्ये सुद्धा तरुणांचं प्रमाण अत्यंत लक्षणीय, म्हणजे जवळजवळ 50%हून अधिक एवढं आहे. मला असं वाटतं की कलियुगाच्या ह्या एका भागामध्ये संपूर्ण जगभर एक विलक्षण असं गोंधळाचं आणि अनिश्चिततेचं वातावरण निर्माण झालेलं असताना कर्दळीवन
प्रकाशित होणं, कर्दळीवनाची दारं सर्वसामान्य माणसासाठी किलकिली होणं हा एक अद्भुत योग आहे. आपण सगळेजण श्री दत्तप्रभूंचे, श्री स्वामी समर्थांचे सैनिक आहोत आणि आपण प्रत्येकानं या कामामध्ये सहभागी व्हावं. कर्दळीवन सेवा संघ ट्रस्ट या संस्थेतर्फे कर्दळीवन सेवा परिवाराची आखणी करण्यात आलेली आहे. हे काम काही एकट्या दुकट्याचं नाही, आपण सर्वांनी याच्यामध्ये समाविष्ट होऊन आपला आपला खारीचा वाटा उचलण्याची गरज आहे. मी कर्दळीवन सेवा संघ ट्रस्टच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी कर्दळीवन सेवा परिवाराच्या कुटुंबामध्ये सामील व्हावं आणि या संपूर्ण कार्याला हातभार लावावा. आणि हे दत्तप्रभूंचं काम आहे, हे श्री स्वामी समर्थांचं काम आहे, अशा श्रद्धेनं, अशा निष्ठेनं ही एक विलक्षण अनुभूती आपल्या जीवनामध्ये घ्यावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो. कर्दळीवन सेवा संघ यांच्या वतीने कर्दळीवन या पुस्तिकेचे प्रथमतः जे अनावरण झाले, या पुस्तिकेचे लेखक प्राध्यापक क्षितिज पाटुकले यांनी या पुस्तिकेचे अनावरण परमपूजनीय योगतपस्वी नारायणकाका ढेकणे महाराज यांच्या शुभकरकमल हस्ते दिनांक 4 नोव्हेंबर 2012 या रोजी केले. याची पार्श्वभूमी अशी, महाराजांची तब्येत ही जी आहे ती बरी नव्हती, परंतु स्वतः काका महाराज हे वारंवार वाडीला जावयाचे असे म्हणत होते आणि तो दिवस हा जवळ आलेला होता. त्या दिवशी मी ही कल्पना काका महाराजांना दिली की पाटुकले यांच्या पुस्तिकेचं अनावरण जे आहे हे श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे 8 नोव्हेंबर रोजी करावयाचे आहे, परंतु काका महाराजांनी सांगितलं हे आजच करूया. म्हणून मी फोन केला आणि प्राध्यापक क्षितिजी पाटुकले जे आहे ते आपल्या परिवारासमवेत तिथे आले आणि आल्यानंतर परमपूजनीय काका महाराजांच्या शुभहस्ते या प्रथम आवृत्तीचं अनावरण झालं. स्वतः काका महाराजांनी हे पुस्तिका जी आहे ही उघडली आणि उघडल्यानंतर त्यामध्ये पहिली जी ओवी आहे श्री गुरुचरित्रातली ती सर्वांना वाचून दाखवण्यास महाराजांनी सांगितली. ती ओवी अशी, शिष्य बहुत झाले, बहुत गलबला झाला, आता राहावे गुप्त रूपे म्हणून आम्ही निघालो. तेव्हा ही ओवी वाचल्यानंतर याचा अर्थ आम्हाला 5-11 रोजी समजला आणि 5-11 रोजी परमपूजनीय काका महाराज हे ब्रह्मलीन झाले, परंतु खऱ्या अर्थानं ते कर्दळीवनामध्ये गेले आणि प्रथम आवृत्ती जी प्रकाशित झाली आणि 1 वर्षाच्या कालावधीमध्ये 11वी आवृत्ती ही प्रकाशित होते. संपूर्ण तरुण पिढीला ही मार्गदर्शक असणारी पुस्तिका आज जगन्मान्य होते याचा सार्थ अभिमान या वासुदेव निवास परिवाराला आहे. या वासुदेव निवासचे संपूर्ण गुरुपरंपरा, परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, परमहंस परिव्राजकाचार्य लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज, सद्गुरु श्री योगिराज गुळवणी महाराज, ब्रह्मश्री दत्त महाराज आणि परमपूजनीय योगतपस्वी नारायणकाका महाराज या सर्वांचे परंपरेचे आशीर्वाद या प्राध्यापक क्षितिज पाटुकले आणि या परिवाराला आणि कर्दळीवन सेवा संघाला आहेत. यांचं कार्य असंच उत्तरोत्तर हे अशा प्रकारचं वाढत राहो, विजयी भव हाच आशीर्वाद या परंपरेचा देत असताना मला अतिशय आनंद होतो आहे. कर्दळीवन सेवा संघाने आयोजित केलेल्या या परिक्रमेतील सर्वात कठीण प्रसंग आता आला आहे, तो म्हणजे एकमेकांचा निरोप घेण्याचा. अवघ्या काही दिवसांपूर्वी एकमेकांशी अनभिज्ञ असलेल्या आपणा सर्वांचे एक दृढ नाते तयार झाले आहे. या निरपेक्ष नात्याचा भक्कम आधार आहे श्री स्वामी समर्थांच्या ठाई असलेल्या भक्तीचा आणि त्यांच्याच इच्छेने आपण एकत्र आलो आहोत या भावनेचा. शुद्ध पाण्यासारख्या या निर्मल नात्यात निरोपाच्या क्षणी भावनांचे कल्लोळ तर उठणारच. कर्दळीवन हे संपूर्ण जगातील फार मोठ्या आध्यात्मिक शक्ती केंद्रापैकी एक अद्वितीय केंद्र आहे. या ठिकाणची स्पंदनं आणि दैवी आकर्षणच असं आहे की कर्दळीवनात एकदा आलेला सद्भक्त
तिथे पुन्हा पुन्हा येण्याचा संकल्प करतो त्यासाठी भगवान दत्तात्रेयांना श्री स्वामी समर्थांना वारंवार प्रार्थना करतो. कारण कर्दळीवन ही अलौकिक देवभूमी आहे. अगदी नजीकच्या काळापर्यंत केवळ ग्रंथातील वर्णन वाचून ज्ञात असलेल्या या कर्दळीवनाविषयी इतकी सुसंगत माहिती मिळणं, त्यासंबंधी वाचन घडणं, कर्दळीवनाचं श्री स्वामी समर्थांच्या प्रकटस्थानाचं दर्शन या नात्या रूपात होणं, हे श्री स्वामी समर्थांच्या कृपेशिवाय घडणं शक्य आहे का? कितीही बोललं, लिहिलं, वाचलं तरी कर्दळीवनाचं महात्म्य आणि महत्त्व शब्दात व्यक्त करता येणं शक्यच नाही. प्रत्येकानं ते प्रत्यक्ष अनुभवलंच पाहिजे हे खरं. त्यासाठी कर्दळीवन पंचपरिक्रमा एकदा तरी करण्याचा संकल्प प्रत्येकाने केला पाहिजे. बाकी करता आणि करविता तोच असून तो आपल्या पाठीशी नित्य आहेच. त्याचे आश्वासक वचन कायम आपल्याला अभय देत आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.